हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 14वा अध्याय शिकणार आहोत, गुणत्रय विभाग योग. मी मंगलाचरण म्हणते, मग लगेच आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदाला आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे, त्यांचे आशीर्वाद नसते तर हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग अध्ययन करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आणि को-होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि इतर कीर्तन करायला ज्या येतात, आमची टेक्निकल टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद. त्यांच्याशिवाय काही मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर आपण काल बघितलं, अर्जुनानी प्रश्न विचारले, त्यांनी 6 प्रश्न विचारले. आता मला कोण सांगू शकेल का की ते 6 प्रश्न कोणकोणते होते? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? हो माताजी. सांगा. पूजा माताजी बोला. अर्जुनाने पुढचे 6 प्रश्न विचारले. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ या सर्वांचा कारभार कसा चालतो, ते नियंत्रित करणारी शक्ती कुठली आहे, म्हणजे ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय. छान सांगितलं. तर हे काल आपण सगळं शिकलो आणि प्रत्येक जे काय आहे प्रश्न विचारली ती सविस्तर उत्तर कृष्णाने दिली. आणि मग शेवटी आपली जी ज्ञानाची दृष्टी जी आहे त्या दृष्टीवर ही कृष्णाने सांगितलं की जेव्हा तुम्हाला ज्ञान चक्षु असतात तेव्हा तुम्ही सर्वांमध्ये तोच परमात्मा बघता. आणि जेव्हा असं असतं तेव्हा तुमच्या मनाची कधीच अधोगती होत नाही, कारण दुसऱ्या माणसामध्ये सुद्धा परमात्मा आहे. जेव्हा आपण समजतो आपण त्याच्याकडे अगदी नम्रतेने वागतो. आणि काल मी तुम्हाला सांगितलं आपलं हे क्षेत्र आहे ते 24 तत्वांचं बनलेलं आहे आणि हा आत्मा जो आहे या क्षेत्रामध्ये बंदिस्त आहे.
त्याला जर बाहेर निघायचं असेल तर त्याला काही गुण लागतात आत्मसात करायला. तर ते किती गुण आहेत कोणाच्या लक्षात आहेत का? मी काल एक आकडा सांगितला होता तुम्हाला. जर तुम्हाला कृष्णाकडे कनेक्ट व्हायचं असेल, आपल्याला एक सेतू बांधावा लागतो. हा सेतू कुठला आहे? गुणांचा सेतू आहे. कोण सांगेल? मग गुण तरी कोणी सांगू शकाल का? 26 गुण आहेत माताजी. बरं, आणि गुण कोणकोणते आहेत? शिल्पा माताजी बोला. माताजी 24 गुण म्हटलं ना तुम्ही? मी 20 म्हटलं होतं. ओके, नम्र. हरकत नाही. एखाद दुसरे गुण सांगता येतील का कोणाला? मॅडम, नम्रता, अहिंसा, बरोबर बरोबर आहे. सहनशीलता, सरळपणा, हो आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, याच्यासाठी. हो, खूप छान. म्हणजे नम्रता त्यांनी टॉपमोस्ट दिलेला आहे, आणि ही नम्रता त्या वेळेला आपल्यामध्ये येते ज्या वेळेला आपण प्रत्येकामध्ये बघतो की परमात्मा आहे. तर असे गुण आपल्याला कृष्णाने सांगितले. जर तुम्हाला या क्षेत्ररूपी पिंजऱ्यातून किंवा तुरुंगातून बाहेर पडायचं असेल आणि माझ्याकडे यायचं असेल. तर आता आपण हा अध्याय आता बघणार आहोत 14वा. तर त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा या अध्यायाचा जे नाव आहे ना त्याच्यावरच मी तुम्हाला सांगते. गुण. गुण म्हणजे हा संस्कृत शब्द आहे, आणि गुणाचा अर्थ म्हणजे दोरी. आणि दोरीचं काय काम आहे? दोरीने आपण बांधतो कुठलीही गोष्ट. तर गुणत्रय विभाग म्हणजे 3 गुण आहेत जे आपल्याला बांधून ठेवतात, जे आपल्याला या भौतिकाशी बांधून ठेवतात. म्हणून आपल्याला बद्ध आत्मा असं म्हटलेलं आहे. तर हे 3 गुण कोणते आहेत हे आता आपण शिकणार आहोत डिटेलमध्ये. मी पहिल्या अध्यायापासून 3 गुण असं म्हणते, पण हा जो 14वा अध्याय आहे ते डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो. मग या 3 गुणांमध्ये 3 गुणांचे सिम्पटम्स काय आहेत, तुम्हाला चिन्ह काय दिसतात की ज्या चिन्हावरून तुम्ही ओळखू शकता की हा रजोगुणी आहे, हा माणूस तमोगुणी आहे. आणि या गुणांमध्ये माणसं कोणकोणती कृत्य करतात किंवा कुठली कर्म करतात, आणि या गुणांमध्ये मृत्यू आल्यावर हा जो माणूस आहे हा कुठे जातो हे आहे. आणि मग जर तुम्हाला कृष्ण प्राप्ती व्हायची आहे, जर आपल्याला गोलोक वृंदावनात जायचंय, आपल्याला कृष्णाची प्राप्ती हवीशी वाटते, तर मग आपल्याला काय करायला पाहिजे? या 3 गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. तर त्या 3 गुणांच्या पलीकडे कसं जायचं हे पण आपण शिकणार आहोत. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 1. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेल. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला 9व्या अध्यायामध्ये, तुम्हाला 9व्या अध्यायाचं नाव आठवत आहे का कोणालाही? कोण सांगेल? नाही आठवत आहे? बरं, 9व्या अध्यायाचं नाव राजगुह्य योग. बरोबर. त्यात कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, मी तुला गुह्यातलं गुह्य ज्ञान सांगणार आहे, आणि हे जे ज्ञान मी तुला सांगणार आहे ही राजविद्या आहे. आता हे सांगितल्यावर 14व्या अध्यायामध्ये कृष्ण काय सांगणार आहे अर्जुनाला, की आता मी तुला
परम ज्ञान देणारे, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ. मग तिकडे ही राजविद्या आणि परम गुह्य ज्ञान कृष्णाने अर्पण केलं. मग इकडे हे काय आहे की सर्व ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ परम ज्ञान सांगणारे. म्हणजे आता इकडे एक लक्षात घ्या की हे जे ज्ञान आपल्याला मिळणार आहे त्या ज्ञानाने आपल्याला परफेक्शन मिळणार आहे. आता समजा जर एक मुलगा असेल आणि तो 10वीची परीक्षा देतोय. आता ज्ञान जर त्याला घ्यायचं असेल तर तो शाळेमध्ये जाईल रोज, त्याचा अभ्यास चांगला करेल, पुस्तकं वाचेल आणि त्याला चांगले मार्क मिळतील. पण समजा जर परफेक्शन पाहिजे असेल, परफेक्शन, तर त्याची आई काय करेल, त्याला अशा क्लासमध्ये, घरी अभ्यास करतोय, शाळेत जातोय, पण अशा क्लासमध्ये घालेल की जिकडे ते पेपर्स सोडवून घेतात. असे सोडवून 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 तो मुलगा परफेक्ट होतो. त्याचा टाइम सुद्धा तो हे करतो की एका प्रश्नाला इतकाच वेळ आहे आणि अशाने तो परफेक्ट होतो. म्हणजे कुठेही तो चुकूच शकत नाही. तर नुसती सिद्धी प्राप्त होणे आणि इकडे त्यांनी दिलंय परम सिद्धी, बरं का. सिद्धी प्राप्त होणे ठीक आहे. आपल्याला 9व्या अध्यायात कृष्णाने परम गुह्य ज्ञान सांगितलं आणि ते म्हणजे की तुम्ही सतत माझं कीर्तन करा आणि तुम्ही मला भजा, तुम्ही मला नमस्कार करा, तुमचं मन तुम्ही सतत माझ्या चिंतनात ठेवा. असं केल्याने निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होईल. हे जे गुह्य ज्ञान आहे हे कृष्णाने सांगितलं की तुम्ही काय करायचं. आता बघा, समजा जर एखादा मुलगा गणिताचा पेपर देतो आणि त्याला सगळं सांगितलं, त्याला समजावलं की ठीक आहे, कदाचित असं होईल की घाईघाईमध्ये त्याचे थोडेसे मार्क जातील, 100पैकी 100 मिळणार नाही. पण एखाद्या समजा जर त्याच्या घरी आईनी वडिलांनी सांगितलं, हे बघ, हे तू एक जे गणित आहे असं सोडवतोयस हे बरोबर आहे, असंच सोडव, पण मी तुला पटकन आणि एक ट्रिक सांगतो की ज्यानी तू ते डबल चेक कर आणि उत्तर जर दोन्ही वेगळी आली तर तू कुठेतरी चुकलायस आणि 2 मिनिटं तुला लागणार. माझ्या पद्धतीने हे गणित कर. आता जेव्हा असं मुलाला 2-3 तऱ्हेनी तेच गणित तो करतो, आता जेव्हा तो पेपर त्याचा चेक करतोय तेव्हा त्याला समजतं, अरे हे इकडे चुकलं, काय झालं, आणि तो बरोबर चूक शोधतो आणि त्याला 100पैकी 100 मिळतात. याला म्हणतात परफेक्शन. तर हे आता कृष्ण जे आपल्याला परम ज्ञान देणार आहे तिकडे तो सांगणार आहे की तुम्हाला परफेक्शन मिळणार आहे. तुम्ही कुठेही अडून राहणार नाही किंवा कुठेही तुम्ही 100च्या 99 वर असणार नाही. 100% परम सिद्धी. म्हणजे आता इकडे ही स्लाइड दाखवलेली आहे. या स्लाइड मध्ये हे नव योगेंद्र आहेत. हे निमी राजा इकडे यज्ञ करतोय आणि हे जे नव योगेंद्र आहेत ही ऋषभ देव जे होते त्यांची ही मुलं आहेत आणि त्यांना परम सिद्धी प्राप्त झाली असल्यामुळे ते ब्रह्मांडात जिकडे कृष्णाचा जप, जिकडे भागवत धर्माचा प्रसार चाललेला आहे किंवा जिकडे कृष्णासाठी कुठलंही कार्य, धार्मिक कार्य लोक करत आहेत तिकडे हे नव योगेंद्र जात होते. तर असे ते या निमी राजाकडे आले. त्यांनी बघितलं यज्ञ चाललेलं आहे. निमी राजाला खूप आनंद झाला आणि त्यांना सांगितलं, आसन दिलं, त्यांची पूजा केली आणि मग ते आसनावर बसल्यावर त्यांनी काय प्रश्न विचारला की मी अशा तऱ्हेने मला भागवत धर्म पाळायचा आहे ज्याने कृष्ण आनंदित होईल. म्हणजे इकडे प्रत्येक जण बघा
जे भागवतम मध्ये ज्या ज्या भक्तांच्या गोष्टी आहेत, प्रत्येक जण हाच विचार करतोय की कृष्णाला आनंद कसा होईल. युधिष्ठिर महाराज सुद्धा जेव्हा ते राजा झाले आणि जेव्हा त्यांनी यज्ञ केलं, तेव्हा देखील तिकडे नारद मुनी आले होते आणि नारद मुनींना त्यांनी हाच प्रश्न विचारला की मी राज्य कसं करू ज्याने कृष्ण प्रसन्न होईल. तर प्रत्येक जण जे शुद्ध भक्त आहेत त्यांचं चित्त इकडेच असतं की कृष्णाला आनंद कसा होईल, कृष्णाला आनंद कसा होईल. म्हणून मी सुरुवातीला म्हणते की आपण कोणाच्या आनंदासाठी, मी भगवद्गीता सांगते तुम्ही ऐका, हा आनंद कृष्णाचा आहे. तर ज्या तऱ्हेने हे जे राजे होते ते विचारायचे ऋषींना की मी भागवत धर्म कसा पाळू किंवा मी राज्य कसं करू. तर अशा तऱ्हेने हे जे ज्ञान आहे या ज्ञानाने आपल्याला परफेक्शन मिळणार आहे, म्हणजे कुठेही आपण चुकू शकणार नाहीये. आता काल आपण 13व्या अध्यायात बघितलं ज्ञान म्हणजे काय. ज्ञान म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, म्हणजे थोडक्यात शरीर आणि आत्मा यांचा फरक जेव्हा आपल्याला समजतो त्याला ज्ञान म्हणतात. आणि ज्ञेय म्हणजे काय. ज्ञेय म्हणजे ज्ञानाचं ध्येय. ध्येय काय आहे की आपल्याला कृष्णाकडे जायचंय, कृष्ण तत्व काय आहे हे आपल्याला जाणायचंय. आता हे आपण जरासं थोडस बाजूला ठेवूया. आता तुम्ही सगळे भगवद्गीताच्या क्लासमध्ये आहात आणि प्रत्येकाचा तुमचा काहीतरी गोल असला पाहिजे की तुम्ही भगवद्गीता का शिकताय. कारण जोपर्यंत आपला गोल नसतो कुठलाही, तोपर्यंत कुठलाही विद्यार्थी चांगला शिष्य होऊ शकत नाही. किंवा तो जर त्याला गोल माहित नसेल मला कुठे जायचंय, तर त्याला चांगले मार्कही मिळू शकत नाही, तो चांगला अभ्यासही नाही करणार. पण जर त्याला माहित असेल की त्याला मोठं झाल्यावर कुठे जायचंय, उदाहरणार्थ एक 10वीतला मुलगा आहे, आता तुला कुठे जायचंय, सायन्सला जायचंय, कॉमर्सला जायचंय, आर्ट्सला जायचंय, कुठे जायचंय. जर त्या मुलाने सांगितलं मला माहित नाही असं जर त्यांनी म्हटलं तर हा जो विद्यार्थी आहे हा जोमाने अभ्यास करू शकेल का. पण एखाद्या मुलाला माहितीये की नाही मला सायन्सलाच जायचंय किंवा मला इंजिनिअरिंगला जायचंय, मला सीएच व्हायचंय, असा जर गोल असेल त्याच्या मनामध्ये, तर हा जो मुलगा आहे हा खूप छान अभ्यास करेल, जोमाने अभ्यास करेल. तर आता तुम्ही भगवद्गीता शिकायला आलेला आहात, तर जर तुम्हाला चांगलं विद्यार्थी बनायचं असेल तर तुमचं लक्ष काय आहे, तुमचा उद्देश काय आहे, आता हे मी जाणू इच्छिते. तुम्ही पटपट मला हात वर करून सांगू शकाल का की तुमचा उद्देश काय आहे. कारण हा उद्देश क्लिअर असल्याशिवाय आपण परत भगवद्गीता उघडणार नाही. हा क्लास झाला ना 18 दिवसांचा की भगवद्गीता तुमची बंद असणार आहे आणि जिकडे होती तिकडे असणार आहे. संदेश प्रधान प्रभूजी बोला. या भगवद्गीतेतले जे श्लोक आहेत, ते तोंडी यायला पाहिजे, हा माझा पहिला उद्देश आहे. आणि ते तोंडी आल्यानंतर त्याचा अर्थ काय किंवा त्याच्यातली शिकवण काय ही मला मॅक्सिमम लोकांना, आणि त्या लोकांमध्ये मुख्यत्वे छोटी मुलं, यांना जर मी सांगू शकलो. आता ह्याचं मी तुम्हाला थोडंसं एक रेफरन्स देतो. एक आपल्याकडे श्री कुमार विश्वास असे म्हणून रामायणातल्या सगळ्या गोष्टी सांगणारे फार मोठे विद्वान आहेत, पॉलिटिकल आहेत. पण त्यांचं कुठचंही लेक्चर तुम्ही जर युट्यूबवर पाहिलं तर त्याच्यातनं तुम्हाला एक तरी गुण किंवा एक तरी काय म्हणतात त्याला प्रमाण असं मिळतं की जे आपल्याकडे असायला पाहिजे अशी इच्छा होते. अरे वा. तर ते जर मी साध्य करू शकलो तर मी क्लास प्रॉपरली अटेंड केला किंवा मला सॅटिस्फॅक्शन फुल मिळेल, नाहीतर प्रयत्न चालू राहतील.
खूप असं आहे. छान. खूप छान. मग तुम्ही आता आम्ही एक दोन दिवसांनी मी सांगणार आहे सर्वांना की आमचा जो हा मराठीचा ग्रुप आहे व्हॉलेंटियर्सचा, त्याच्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा. आणि तुम्हाला खरोखर मुलांना शिकवायची इच्छा असेल तर तुम्ही पहिल्यांदा भगवद्गीता शिका. आणि आमच्याकडे खूप मुलं आहेत मराठी NRI सुद्धा की ज्यांना मराठीतच मराठीतून भगवद्गीता शिकायची आहे, ऐकायची आहे. मग अशांना तुम्ही शिकवा. आमच्याकडे प्रयत्न आम्हाला चालू आहे, पण माझं टीचर्स तिथे हवेत. तिथे तिथे पोचणं हे फार दूरचा पल्ला दिसतोय, कृष्णाकडे नाही, जाण्यासारखा. असं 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 नाहीये. तुम्ही रेग्युलर अभ्यास करा. आता एकदा ही भगवद्गीता झाली ना, परत नेक्स्ट टाइम या. मी हो, कसं सांगितलं तुम्हाला की पाढे आपण लहान मुलांना जेव्हा वाचायला सांगतो, एकदा वाचून होत नाही. ते सारखे सारखे पाढे वाचावे लागतात. तसं सारखं सारखे हे श्लोक जेव्हा आपल्या कानावर पडतात, त्यातला थोडासा थोडासा सार जो आहे तो आपल्या हृदयात जातो. हो. 7 एका वेळेला सप्टेंबर समजणं. 7 सप्टेंबर तारीख पण मी नोट डाऊन केलेली आहे, हो जेव्हा जेव्हा नवा क्लास सुरू होणार आहे. हो हो, खूप छान. तर तुम्ही या. आणि मग मी सुद्धा आता काही काही जणांना ट्रेन करणार आहे लहान मुलांना शिकवायला. तर खूप छान वाटेल तुम्हाला लहान मुलांना शिकवून. आणि आम्हाला चालेल. हे जे ही जी गीता आहे ही मराठी जनमानसात पसरवायची आहे. प्रत्येक बरोबर. घरोघरी मुलांनी एकदा तरी, लहान मुलांनी हो, आणि प्रौढांनी सुद्धा एकदा बरोबर तरी आहे. किमान ऐकली पाहिजे. बरोबर आहे. ओके. एकदा. धन्यवाद. हा, गायत्री माताजी बोला. अनम्यूट करा माताजी. हा. हो हो. मला गीता शिकायची कारण आता ह्या भौतिक जगातले आपण जे म्हणतो माझी जशी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर ते मला किंवा माझे जे प्रॉब्लेम्स आहेत, मी असं ऐकलंय की सगळे प्रश्नांची उत्तरं 5000 वर्षापूर्वीच गीतेमध्ये आहे की जे आजही ऍप्लिकेबल आहेत. आपण जर ती गीता शिकलो तर. तर ते बरोबर आहे. मला शिकून मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मला जसं गीता शिकायला लागले तेव्हा कळलं की श्रीकृष्ण हा सगळ्या जगाचा पिता आहे किंवा त्यांनी सगळं बनवलं आणि सुप्रीम गॉड हे तो आहे. तर त्याचं नाव मला घ्यायचंय, त्याचं नामस्मरण करून मला जेवढं काहीतरी एक 1% 2% जेवढं मला मिळवता येईल तेवढं मला मिळवायचंय. खूप छान. पूजा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण बोला. गेल्या वर्षी मी आळंदीहून ज्ञानेश्वरीची प्रत आणली, पण त्याच्या आधी मला भगवद्गीता जाणून घ्यायची होती, कारण ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवरची टीका आहे. दुसरी गोष्ट, माझ्या शाळेत आम्हाला लहानपणापासून भगवद्गीतेचा 12वा आणि 15वा अध्याय शिकवला गेलाय. तर शाळेचे एक ऋण थोडेसे फेडता आले किंवा त्याची एक आठवण म्हणून मला शिकायची होती. आणि आजूबाजूला असं जोडपं होतं की ते आजी आजोबा दोघांची संपूर्ण भगवद्गीता मुखोद्गत होती. तर मला लहानपणापासून ते अँबिशन होतं की आपल्यालाही म्हणजे जमेल तितकी भगवद्गीता मुखोद्गत करायची आणि अर्थासकट जाणून घ्यायची आहे. त्यामुळे मी खूप आधी छान. भगवद्गीता समजून घ्यायची आणि त्यानंतर मी ज्ञानेश्वरीचं पारायण करण्याचा माझा विचार आहे. खूप छान. दुर्गा माताजी. अनम्यूट करा. शिल्पा माताजी. माताजी, माझा प्रवास उत्सुकतेपोटी चालू झाला. म्हणजे मला खूप कुतूहल होतं की काय नेमकं आहे. आपण जी सिरियल पाहिली होती तेवढं एक फिल्मी फक्त भगवद्गीतेचं ज्ञान होतं. त्याच्या पुढे काय आहे म्हणजे उत्सुकतेपोटी माणूस एखाद्या ठिकाणी शिरतो. मी अगदी म्हणजे बाकीचे माझे जे सहकारी आहेत जे आता या आपल्या क्लासमध्ये, त्यांच्या मनाने माझं ज्ञान अतिशय कमी आहे, कारण माझं तेवढं वाचन झालं नाहीये. मी ही माझ्या भगवद्गीतेच्या क्लासमधून ही माझी पहिली पायरी आहे. मुळात मला उत्सुकता आहे की पुढे काय. आणि मला ज्या पद्धतीने तुम्ही ज्ञान देता आहात त्याच्यावरनं एक अजूनही कुतूहल निर्माण झालं की कृष्णासारखा जो देव आहे त्याच्यामध्ये जेवढे आपण आत आत त्यांच्याबद्दल जाऊ
तेवढं आपल्याला अधिक विस्तारित रूप त्यांचं समोर येतंय. काही मनातले शंकेचं निरसन केवळ तुमच्या प्रवचनामध्येच आम्हाला मिळतंय. त्यामुळे एक वेगळा आनंद आहे. आणि फार शेवटच्या दिवशी मी ऍडमिशन घेतलं होतं, तर त्याचं मला आत्ता सार्थ फार समाधान लागतंय. खूप छान. आशिष प्रभूजी बोला. आता जी माझा उद्देश एवढाच आहे भगवद्गीतेतून की म्हणजे सात्विक म्हणजे मी तुम्हाला प्रश्न केला होता ना. हा, तर म्हणजे मी सात्विक म्हणजे कलियुगात सात्विक बनण्याचा प्रयत्न करेन. माझा हाच उद्देश असेल की आहार म्हणजे नाही का, विचार आणि तसं वागण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. हा माझाच उद्देश असेल. खूप छान. अजित सिंह प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जगातील सर्वात श्रेष्ठ ग्रंथ भगवद्गीतेला मानलं जातं. आणि हिंदू असल्यामुळे कमीत कमी आपण ते एकदा तरी जाणून घ्यावं आणि त्याचं म्हणजे इम्प्लिकेशन जे आपल्या लाईफ मध्ये करता यावं, यासाठी मी जाणून घेण्यासाठी मी जॉईन केलेला आहे क्लास. खूप छान. प्रत्येकाने सांगितलं हे खूप महत्वाचं आहे की आपल्याला आपला गोल काय आहे हे माहितीये. आता तुम्ही सगळ्यांनी गोल सांगितले. आता तुम्ही एक मनामध्ये ठेवा की तुम्हाला शॉर्ट टर्म गोलचा प्लॅनिंग करायचंय. शॉर्ट टर्म गोल म्हणजे काय? आता मला माझ्या वाईट सवयी आहे त्या मला आता त्यांचा त्याग करायचा आहे, किंवा माझी जीवनशैली आहे ती मला जास्त इम्प्रूव्ह करायची आहे, किंवा माझं मन मला जास्त एकाग्र करायचं आहे, माझा जप मला जास्त वाढवायचा आहे. तर असं सुद्धा शॉर्ट टर्म जे गोल्स आहे तुम्ही त्याचा प्लॅन करा की तो गोल मला मिळवायचाच आहे. आणि तुम्ही खूप छान सांगितलं. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण गोल्स तयार ठेवतो आपल्या मनामध्ये, आपण एक अतिशय छान विद्यार्थी, उत्तम विद्यार्थी बनू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. तर आता इकडे ही जी स्लाइड दाखवलेली आहे ही स्लाइड वैकुंठाची आहे. वैकुंठामध्ये लक्ष्मी नारायण आहे आणि इकडे सगळी जी माणसं आहेत ती या नारायणाच्या सेवेमध्ये व्यस्त आहेत. आता इकडे या श्लोकामध्ये श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की हे जे ज्ञान आपल्याला कृष्ण देणार आहे परम ज्ञान, हे ज्ञान कसं आहे तर या ज्ञानाने माणूस स्थिर होऊ शकतो. स्थिर म्हणजे फिक्स्ड, तो कुठेही इकडे तिकडे हलणार नाही आणि त्याची जी भक्ती आहे ती व्यवस्थित चालेल आणि आपल्यालाही तेच पाहिजे. आणि जेव्हा आपण स्थिर होतो तेव्हाच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता इकडे ही स्लाइड वैकुंठाची आहे. तर श्रील प्रभुपाद लिहितात की जर आपल्याला माहिती आहे की एक जागा अशी आहे जिकडे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे काही नाहीये. आपल्याला सकाळपासून संध्याकाळ पर्यंत, रात्रीपर्यंत कष्ट करावे लागत नाही आपलं पोट भरण्यासाठी. जर आपल्याला माहिती आहे की अशी जागा आहे तर आपण ते ऐकून, चित्र पाहून आपण मोहित होत नाही. तर आपण का मोहित होत नाही? बघा आता मी तुम्हाला ही स्लाइड दाखवलेली आहे, वैकुंठाची आहे. किती सुंदर चित्र आहे इकडे, किती सुंदर कमळं आहेत. तर ही स्लाइड मी तुम्हाला एका
ठिकाणी दाखवली. आणि आता मी तुम्हाला म्हटलं की मी तुम्हाला एक छान स्वित्झर्लंडची स्लाइड दाखवते. तिकडे मोठे मोठे आल्प्स आणि त्याच्यावर बर्फ असलेली ती पर्वत आणि सुंदर नद्या, तळी आणि सुंदर रस्ते, सगळीकडे छान हिरवगार वगैरे असं दाखवलं. तर तुम्ही प्रत्येक जणांच्या मनामध्ये विचार येईल ना की मला स्वित्झर्लंडला आयुष्यात एकदा तरी जायचंय. मला सांगा बरं, हो की नाही? तुम्हाला येईल का असा विचार की मला हो माताजी. स्वित्झर्लंडला जायचंय? पण ही स्लाइड जेव्हा मी दाखवते की हा वैकुंठ लोक आहे आणि मी तुम्हाला सांगते की तिकडे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी नाही. भागवतम मध्ये कुठेही रेफरन्स नाहीये की वैकुंठात, गोलोक वृंदावनामध्ये हॉस्पिटल आहे, डॉक्टर्स आहेत, कुठेही नाहीये रेफरन्स नाहीये की इकडे हॉस्पिटल आहे. पण आपण हे वाचून ही चित्र पाहून आपण मोहित होत नाही. तर श्रील प्रभुपाद लिहितात आपण का मोहित होत नाही? कारण आपल्या हृदयामध्ये अनर्थ असतात म्हणून आपण मोहित होत नाही. आणि इकडे त्यांनी सांगितलंय, श्रील प्रभुपादांनी सांगितलं की इकडे ज्या स्त्रिया असतात, जे पुरुष असतात, त्यांचा बांधा अगदी परफेक्ट असतो आणि स्त्रिया सुद्धा सुडौल असतात आणि त्यांचा सुद्धा बांधा, त्यांचं कॉम्प्लेक्शन, त्यांचे केस वगैरे एकदम परफेक्ट असतं. मग आपल्या इकडे भौतिकात आपल्याला असं दिसतं का? काही माणसं अगदी ठेणगी असतात, काही उंच, काही एकदम बारीक, काही जाडी असतात. तर प्रत्येक जणांच्या रूपामध्ये, बांध्यामध्ये खूप डिफेक्ट्स असतात. पण वैकुंठामध्ये तसं नसतं. का नसतं? कारण हे सगळे जे आहेत नवरा, बायको, इतर माणसं, हे सगळे जो परिपूर्ण आहे त्याच्या सेवेमध्ये व्यस्त असतात, त्याची भक्ती करत असतात. म्हणून ते स्वतःही प्रत्येक बाबतीत परिपूर्ण असतात. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की आपल्याला वैकुंठ लोकाबद्दल, गोलोक वृंदावनाबद्दल जेव्हा शास्त्रामध्ये आपण वाचतो तेव्हा मात्र आपल्याला ती इच्छा झाली पाहिजे की मला सुद्धा इकडे जायचंय. ज्याप्रमाणे आपल्याला स्वित्झर्लंडला जायचं असेल की आपण तयारी करतो, काय करतो, आपण कुठल्या तरी मित्राला विचारतो की तू गेला होतास का, तुम्ही गेला होता का, आणि कुठे गेलास, कुठे राहिलास, आणि तिकडे जाताना तू काय काय घेऊन गेलास बरोबर, कुठला ट्रॅव्हल एजंट होता, सगळं काही आपण विचारतो. पण हे जेव्हा तुम्ही वैकुंठ लोक बघता तेव्हा विचारता का कुठल्या तरी प्रगत भक्ताला की किंवा गुरुना की मलाही इकडे जायचंय, मला कोणती तयारी करावी लागेल? तर हे प्रश्न जर आले नाही आपल्या मनामध्ये तर ओळखा की आपल्या हृदयामध्ये अनर्थ आहे आणि ही जी अनर्थ आहे ही आपण हृदयातून काढली पाहिजे. आणि त्याचं स्टार्टिंग काय आहे की तुम्ही महामंत्राचा जप करा. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तया सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिः अहं बीजप्रदपिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, इकडे सांगितलंय की जणू काही ही जी प्रकृती आहे ही आपली माता आहे आणि कृष्ण हे आपले पिता आहे. तर म्हणून आपल्याला भौतिकाचं इतकं का असतं, अट्रॅक्शन का असतं किंवा भौतिकाकडेच आपण आकर्षित का होतो? कारण प्रकृतीच आपली माता आहे. म्हणून ज्याप्रमाणे लहान जन्मलेल्या मुलाला आपल्या मातेचं आकर्षण असतं तसंच आपल्याला प्रकृतीचं असतं. पण आपलं हे जे आकर्षण आहे प्रकृतीला हे म्हणजे अज्ञान आहे. श्रील प्रभुपाद उदाहरण
देताना सांगतात की एक विंचू आहे आणि एक तांदळाचा ढीग आहे धान्याचा, आणि त्याच्यात त्यांनी अंडी घातलेली आहेत, आणि हा विंचू आता कुठेतरी लांब गेलेला आहे. आता त्या अंड्यातून त्या विंचूची पिल्ल बाहेर आली की त्याला असं वाटेल का की हे जी जो तांदळाचा ढीग आहे हा ढीग म्हणजेच माझी माता आहे. तर अगदी त्याप्रमाणे प्रकृती आपल्याला हे शरीर देते आणि आपल्याला असं वाटतं की प्रकृतीच सर्व काही आहे. पण खरं म्हटलं तर ते विंचूचं जे पिल्लू असतं त्याची तांदळाची ढीग, ज्याच्यातून त्याला वाटतं मी बाहेर आलो, या ठिकाणी मला तांदळाने जन्म दिला, तांदूळ म्हणजे माझी माता आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्यालाही तसंच वाटतं, पण ते अज्ञाने आपला जो पिता माता आहे तो म्हणजे श्रीकृष्ण आहे. तर हे जे अज्ञान आहे हे जेव्हा आपण शास्त्र वाचतो तेव्हा अज्ञानाचा पडदा दूर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं रजस्तमैति गुणा प्रकृति संभवा निबध्नन्ति महाबाहो देहि देहिनम् अव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या 3 गुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. आता हा खूप महत्वाचा श्लोक आहे. आज मी ग्रुपमध्ये तुम्हाला 108 भगवद्गीतेचे जे महत्वाचे श्लोक आहेत ते पाठवलेले आहेत, अर्थसहित आहेत ना पल्लवी माताजी. तर तुम्हाला जर शक्य झालं ना तर आठवड्यातून एकदा तरी 2 नाही तर 3 श्लोक पाठ करा, म्हणजे ती आपल्याला प्रॅक्टिस राहते आणि त्या निमित्ताने आपण अर्थही वाचतो आणि गीताच्या श्लोकांचं पठण करणं म्हणजे केव्हाही चांगलं. तर आता हा खूप महत्वाचा श्लोक आहे इकडे. आता हे 3 गुण, या 3 गुणांनी आपण माखले जातो बरं का. आपला जो आत्मा आहे, खरं म्हणजे आपला आत्मा शुद्ध आहे, पण या 3 गुणांमुळे हा जो आत्मा आहे हा अशुद्ध होतो. आता श्रील प्रभुपाद एक छान उदाहरण देतात. मी तुम्हाला 2 उदाहरणं देईन म्हणजे हे समजेल की आता माणसाची शरीराची खरी अवस्था म्हणजे काय, नॅचरल स्टेट की तुम्ही निरोगी असला पाहिजे. पण आता जेव्हा असं होत नाही, आपण रोग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो कुठल्याही एनी पिरियड ऑफ टाइम, म्हणजे कुठल्याही लहानपणी असेल, जेव्हा तुम्ही वृद्ध असाल, कधीही असं होत नाही की मी आजारी पडलेच नाही, रोग प्रवेश करतो. आणि जेव्हा रोग तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतो तेव्हा तो रोग तुमच्या शरीराचा कंट्रोल घेतो आणि तो रोग ठरवतो तुम्ही काय खाणार, तुम्ही काय पिणार, तुम्ही किती चालणार, तुम्ही किती झोपणार, हे तो रोग ठरवतो. आता उदाहरणार्थ म्हणजे शेवटी आपल्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत या ऍक्टिव्हिटीज त्या रोगाच्या पुढे सबऑर्डिनेट होतात. तो रोग सगळं ठरवतो. आपली भली इच्छा असेल, मला हे खायचंय ते खायचंय, तो रोग ठरवतो खायचं नाही म्हणून आपल्याला ऐकावं लागतं. उदाहरणार्थ एखाद्या माणसाला ऍसिडिटी झाली असेल आणि मी जर त्याला वडापाव किंवा पावभाजी असं दिलं तर तो म्हणेल नको मला, मी जर हे आता खाल्लं तर मी रात्री मला झोप येणार नाही, मी हे खाऊ शकणार नाही. किंवा एखाद्याला आर्थरायटिस झाला असेल आणि तो परिवाराबरोबर ट्रेकिंगला जर तो गेला तर काही वेळ चालून तो म्हणेल नाही आता मी हा पर्वत जो आहे या पर्वतावर चढू शकणार नाही, मी इकडेच थांबणार, इकडेच मी बसीन, तुम्ही सगळे जाऊन या. अगदी एका बाईला जरी ताप जरी आला तरी त्या दिवशी ती सकाळी उठू शकत नाही, नवऱ्याचा मुलाचा डबा
ती करू शकत नाही, तिला झोपूनच राहावं लागतं. तर मग आता काय झालंय की हा जो रोग आहे यांनी सगळं नेतृत्व घेतलेलं आहे आपल्या हातात, की ही बाई किंवा हा पुरुष काय करणार. अगदी त्याचप्रमाणे हा जो आपला आत्मा आहे हा शुद्ध आहे, पण या 3 गुणांनी जेव्हा तो माखला जातो तेव्हा हे गुण ठरवतात हा काय करणार आहे, हा काय बोलणार आहे, हा कसा वागणार आहे, हा कोणकोणती कर्म करणार आहे, हे ते 3 गुण ठरवतात. अगदी समजा जर आपण पाऊस पडत असेल आणि पर्वतावर गेलो आणि ओंजळी केली हाताची आणि त्याच्यामध्ये आपण ते पावसाचं पाणी घेतलं तर ते पाणी शुद्ध असेल. पण समजा जर पर्वताच्या खाली आपण गेलो ते पावसाचं पाणी घेतलं तर ते कसं असेल पाणी, त्याच्यात माती दगड असेल आणि ते स्वच्छ नसणार. अगदी त्याचप्रमाणे आत्म्याची आपली जी ओरिजिनल स्टेट आहे ती म्हणजे कशी आहे की तो शुद्ध असतो, पण या प्रकृतीचा संपर्क आला की तो कसा होतो, या गुणांनी माखला जातो. आणि ज्याप्रमाणे रोग ठरवतो की हा व्यक्ती काय खाणार, किती चालणार, किती झोपणार, किती बसणार, त्याप्रमाणे अगदी हे जे 3 गुण आहे तिकडे तुम्हाला स्लाइड मध्ये दिसतंय, या 3 गुणांनी या माणसांना बांधलेलं आहे आणि जणू काही पपेट सारखे ही माणसं या माणसांना हे गुण नाचवतात. ही जी पांढऱ्या साडीतली बाई आहे ही सत्व गुणाची अधिष्ठाता आहे, ही रजो गुणाची आणि ही तमो गुणाची. आता आपण जाणूया पुढे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन च नघ. माताजी मी येते थोड्या वेळामध्ये. चालेल चालेल. थँक्यू. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणांमध्ये स्थित आहेत ते सुखी आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. आता बघा, जो सत्वगुणी आहे हा माणूस कसा आहे, त्याला ज्ञान आहे, त्याला समजतं आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि चुकीच्या गोष्टी तो करत नाही. त्याच्यामुळे त्याचं जीवन कसं असतं, तो सुखी असतो, आनंदी असतो. आता ज्याप्रमाणे आपल्याला माहितीये, आता सत्वगुणी जो माणूस आहे त्याला ज्ञान असतं. इकडे तुम्ही भौतिक जगात जर बघितलं, एखादा माणूस खूप छान शिकलेला असेल तर त्याचं सुद्धा जीवन कसं असतं, सुखसोयी असतात आणि त्याचं जीवन कम्फर्टेबल असतं. तर अगदी त्याचप्रमाणे या हा सत्वगुणी माणूस आहे तो सुखाने आणि आनंदाने इतका बांधला जातो की त्याला वाटतं की मी इकडे सुखी आहे, या भौतिकात मी सुखी आहे, मला कशाला जायला पाहिजे कृष्णाकडे, इकडे आहे सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे हा जो माणूस आहे हा सुखाने आणि आनंदाने बद्ध होतो आणि कृष्णाकडे जायचा तो प्रयत्न करत नाही. आता ही स्लाइड मी तुम्हाला दाखवते जरा. आवाज येतोय? Let us go for a stroll in the countryside. Look. I brought us a healthy picnic lunch. The air is clean here. So peaceful. Here we can get away from the agitating elements of the city. तर आता जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे तो कुठल्याही चुकीच्या गोष्टी किंवा पाप अजिबात करत नाही आणि तो स्वतःच्या, कोणाचा तरी आवाज येतोय का?
हो माताजी, मला वाटलं व्हिडिओचाच बॅकग्राऊंड व्हॉइस आहे. ठीक आहे. तर हा जो असतो तो सुखी असतो, आनंदी असतो आणि म्हणून तो कृष्णाकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही. हा सत्वगुणी माणूस कसा असतो, तो स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ देतो आणि त्याला समजतं इतर जे रजोगुणी आहेत, तमोगुणी आहेत, ते कुठे चुकतायत, किती अज्ञानी आहेत, हे त्याला सगळं समजतं आणि त्याला एक अहंकार सुद्धा असतो की बघा मी यांच्यासारखा नाहीये आणि अशा कारणामुळे तो ज्ञानाने, सुखाने, आनंदाने बद्ध होतो आणि कृष्णाकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही. आता 14.7 आहे. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तत् निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्णा. श्लोक नंबर 7. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्णा. आता जो रजोगुणी असतो तो कसा असतो, त्याला खूप महत्वाकांक्षा असतात, अनेक इच्छा असतात आणि इच्छा पूर्तीच्या पाठीमागे तो इतका लागतो म्हणजे तो हिमालय पण हलवेल इतके त्याचे प्रयत्न असतात आणि फळाशी इतका आसक्त असतो की तो त्याला कधीही वेळ नसतो, जप करायला वेळ नसतो, मंदिरात जायला वेळ नसतो आणि एक इच्छा पुरी झाली की आणि 4 इच्छा उत्पन्न होतात. त्या 4 इच्छा पूर्ण झाल्या की 400. असं करून हे जे इच्छांचं चक्र आहे हे चालूच राहतं, कधीही संपत नाही. आणि आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये इनफ इज नेव्हर इनफ, तर अगदी तसं आहे, त्यांच्या इच्छा कधीच पुऱ्या होत नाही आणि जर त्यांना फळ मिळालं, त्यांना हवं तसं फळ मिळालं एका कर्माचं, तर त्यांना खूप आनंद होतो, अगदी हर्षित असतात. आणि ते समजा जर त्यांना फळ नाही मिळालं तर ते डिप्रेशन मध्ये जातात आणि खूप दुःखी होतात. हे आपल्याला माहिती आहे. पृथ्वीवर रजोगुण म्हणजे पृथ्वीचा गुणच रजोगुण आहे, तो खूप प्रिडॉमिनंट आहे. तर हे आपल्याला माहिती आहे कशा इच्छा असतात. I bet you forgot about Susie, didn't you? You're supposed to take her to Vegas this weekend. You know, lose your money, Vegas. You'll be rich. You'll reach the top. Just one hitch. You just got stuck. Just get it. तस्मात् ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. श्लोक नंबर 8. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. म्हणजे आता तमोगुण म्हणजे काय, अज्ञान आणि अहंकार. तर ही लोक अज्ञानात असतात म्हणून काय असतं, त्यांना ऍडिक्शन असतं, ड्रग ऍडिक्शन किंवा दारू पितात. आणि आताच जर तुम्ही खरं बघायला गेलं तर नंबर 1 ऍडिक्शन म्हणजे सोशल मीडिया, म्हणजे एकसारखं फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप हे आत्ताचं लेटेस्ट ऍडिक्शन आहे. तर ही जी तमोगुणी असतात त्यांना खूप झोप असते, आळस असतो अंगामध्ये आणि ते
काम चुकार असतात, त्यांना काम करायला सुद्धा आवडत नाही. आता एखादा रजोगुणी माणूस असेल आणि त्यांनी बघितलं की बाबा ही जी हा जो माणूस आहे किती तास 12-12 तास झोपू शकतो, तर त्या रजोगुणी माणसाला वाटतं अरे हा इतका का झोपतोय, मग तो चांगलं सांगायला जातो की तू एक्सरसाइज कर, आहार कमी कर, दारू पिऊ नकोस. पण हे काहीही तमोगुणात असलेला जो माणूस आहे, तमोगुणांनी त्याला इतकं घट्ट बांधलेलं असतं की सांगून सुद्धा त्याला समजत नाही. आणि जो रजोगुणी माणूस असतो त्याला असं वाटतं मी किती कष्ट करतोय, किती काम करतोय, आणि हा इकडे असा नुसता आळशी आहे, झोपू नये. तर जेव्हा माणसं वेगवेगळ्या गुणामध्ये असतात, प्रत्येक गुणातल्या माणसाला समजत नाही दुसऱ्या गुणातला माणूस असा का वागतोय. आता सत्वगुणी असेल, तो आपला व्यवस्थित नोकरी करतोय, त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ देतोय, ऑफिसहून घरी येऊन तो पुस्तक उघडतोय, वाचतोय, ज्ञान घेतोय. एखादा रजोगुणी म्हणेल हा काय वेडा आहे, काय देवदेव करतोय हा, आणि याला मी किती काम करतोय. तर त्यांना सत्वगुणातल्या माणसाला समजणार नाही की हा वेड्यासारखं रात्री 10 पर्यंत हा माणूस काम करत असतो, तर हा काय वेडा आहे का असं. तर हे जेव्हा माणसं वेगवेगळ्या गुणांमध्ये असतात तेव्हा रिलेशनशिप मध्ये प्रॉब्लेम उद्भवतात. म्हणजे पती पत्नी, सासू सून, किंवा वडील मुलगा, किंवा काही इतर मित्र असतील, भाऊ असतील. प्रत्येक जण वेगवेगळ्या गुणामध्ये असल्यावर प्रत्येक जण समजू शकत नाही की हा माणूस असा का वागतोय. तर आणि ते प्रत्येक जण इतक्या बेड्यानी घट्ट बांधलेले असतात त्या गुणांनी की त्यांना दुसरा माणूस काय सांगतोय हे समजतही नाही. That's that, man. I think you just need to chill with me. I got 6 packs in the fridge, play some video games, watch some TV, shut the curtains and just shut out the world. Sounds good, huh? मला वाचायचंय ना. सत्वं सुखे संजयति रज कर्मणि भारत ज्ञानम आवृत्य तु तम प्रमादे संजयति उत. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे बघा त्यांनी दाखवलंय पृथ्वीच्या वर जे ग्रह आहेत तिकडे सत्वगुण हा प्रिडॉमिनंट असतो, त्याचं प्रभुत्व जास्त असतं. पृथ्वीवर रजोगुणाचं प्रभुत्व जास्त असतं आणि तमोगुण म्हणजे इकडे पशुजीवन याच्याशी तुलना केलेली आहे तमोगुणाची. तिकडे म्हणजे काय असतं, अज्ञान, अंधकार असतो, ते कृष्णाच्या विस्मरणामध्ये राहतात. आता इकडे रजोगुण आहे बघा, कोणाला पैसे पाहिजे, कोण पैशाच्या पाठी आहे, कोणाला स्त्री सुख पाहिजे, आणि प्रत्येक जण फळाशी इतका आसक्त आहे की ते फळ मिळवण्यासाठी तो दुसऱ्या माणसाचा खूनही करेल. तर असा हा रजोगुण आहे. आणि सत्वगुणामध्ये काय असतं, सुख, शांती, समाधान हे सत्वगुणामध्ये असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 10. हे भारता,
कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळेस तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. आता हे जे 3 गुण आहेत आपल्या ब्रह्मांडामध्ये, जे जे कोण सजीव आहेत त्या सर्वांवर या गुणांचा प्रभाव पडतो. देव देवता असू दे, वृक्ष वेली झाडं असू दे किंवा प्राणी असू दे, प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी गुणात असतो. इतकंच काय तर दिवसातले प्रहर सुद्धा यांच्यावर सुद्धा गुणांचा प्रभाव असतो. सकाळी जो ब्रह्ममुहूर्ताचा वेळ आपण म्हणतो 4 ते 6, त्यावेळी सत्व गुण हा जास्त असल्यामुळे आपण सकाळी केलेला जो जप असतो तो चांगला होतो, आपलं मन एकाग्र होतं. आणि त्याच्यानंतर साधारण 9 नंतर बघा तुम्ही ऑब्झर्व करा, तुमचं मन हे ऍक्टिव्हिटी मध्ये जाईल. म्हणजे आज मला हे काम करायचंय, मला ते काम करायचंय, मला इकडे फोन करायचा आहे, तिकडे फोन करायचा आहे. आपण आपला मोबाईल बघतो, मेसेजेस चेक करतो. तर असं ते मन स्ट्रॉंग ऍक्टिव्हिटी मध्ये जाईल. आणि तमोगुण म्हणजे साधारण संध्याकाळी 7-8 नंतरची वेळ, तुम्हाला इच्छा जरी नसेल, तुम्हाला कोणी काहीतरी सांगितलं की हे काम आहे, हे कर, तुम्ही म्हणाल आज नाही, मी उद्या सकाळी ते काम करेन. म्हणजे तमोगुण म्हणजे काय, आळस आणि निद्रा. तुम्हाला इच्छा जरी नसेल 10, 11, 11:30, 12 तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा झोपू शकाल. इतकी त्या तमोगुणाची पकड असते की आपल्याला आपलं कुठलं काम जरी उरलं असेल तरी आपण करू शकत नाही, आपण झोपतो. तर हे जे 3 गुण असतात, प्रत्येक गुण आपल्याला त्याच्याकडे ओढत असतं. अशी या 3 गुणांची स्पर्धा चालू असते. म्हणून आपलं मन कधीही कुठल्या एका गुणामध्ये नसतं, कधी रजोगुणात असतं. म्हणजे 3ही गुणांमध्ये कधीतरी एकाचं प्रभुत्व जास्त असतं, दुसरे 2 कमी असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होता तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. आता हे जे आपलं श्रीमद भागवतम मध्ये छान दिलेलं आहे, आपलं जे शरीर आहे ते एक राज्य आहे आणि त्या राज्याचा राजा जो आहे हा आत्मा आहे. आणि हा आत्मा हे जे राज्य आहे त्याला 9 द्वार आहेत. 9 द्वारातून तो आत बाहेर करत असतो आनंद घेण्यासाठी. तर ती 9 द्वारे कोणती आहे? 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 गुदद्वार आणि 1 जनेंद्रिय. तर हा जो आत्मा आहे हा आत्मा आत बाहेर करत असतो या 9 द्वारातून. पण जेव्हा एखादा माणूस सत्वगुणामध्ये असतो तेव्हा ही 9च्या 9 द्वार प्रकाशमान असतात. प्रकाशमान असणं म्हणजे काय, तो जो माणूस आहे त्याला ज्ञानदृष्टी असते, तो व्यवस्थित एखादी गोष्ट बघू शकतो, तो अटॅच होत नाही त्या गोष्टीला. म्हणजे आता समजा जर एखादा मुलगा आहे आणि त्याचा मित्र त्याला म्हणाला की चल आज आपण एका छान पिक्चरला जाऊया, सिनेमाला. आणि हा जो मुलगा आहे हा सत्वगुणात आहे. तो म्हणेल की 3 तास पिक्चर जायला जाऊन येऊन आणि एखादा तास आपण धरूया, माझ्याकडे इतका वेळ नाहीये, मला माझा एक्सरसाइज करायचंय, मला त्याच्यानंतर माझं वाचन करायचंय, मला या गोष्टींसाठी वेळ नाही. म्हणून हा जो सत्वगुणामध्ये असतो हा बरोबर
बघू शकतो. सगळेजण पिक्चर बघायला जात आहेत म्हणून मीही जाणार असं तो करत नाही. म्हणजे त्यांची जी विजन असते ती त्या विजन मध्ये ज्ञान असल्यामुळे ते असे वाहून जात नाही. आता एकदा श्रील प्रभुपाद कलकत्त्यामध्ये असताना रस्त्यावरून चालले होते आणि त्यांना त्यांचा एक मित्र भेटला. तो गाडीमध्ये होता, त्याचं नाव होतं बॅनर्जी आणि त्याच्याबरोबर त्यांचा परिवार पण होता, ते बॅनर्जीची बायको, मुलं. आणि हे प्रभुपाद त्यांचे चांगले मित्र होते. त्यांनी गाडी थांबवली. कुठे चाललाय तुम्ही? मग प्रभुपादांनी सांगितलं माझं काही काम आहे, मी इकडे चाललो. नको नको, तिकडे नको जाऊस, आता माझ्या बरोबर चल, आपण सिनेमाला जाऊया, मस्त एन्जॉय करूया. हा, तर तू माझ्या बरोबर ये. श्रील प्रभुपाद म्हणाले नाही, पण यांनी ऐकलंच नाही. अगदी जणू काय बळजबरीने चल चल म्हणून त्यांना गाडीतच बसवलं आणि हे गाडीतून गेले. सिनेमागृह आला. तिकडे गेल्यानंतर श्रील प्रभुपादांनी सांगितलं मी पिक्चरला येणार नाही, तू तिकीट काढलंस, काही काढलंस तरी मी येणार नाही. आणि तिकडनं ते पळाले. तर अशा तऱ्हेने जेव्हा सत्वगुणात जो असतो, या माणसाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशमान असतात आणि त्याच्यामुळे तो कुठली चुकीची गोष्ट करत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भरत ऋषभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता हे तर तुम्हाला सांगायला नको, आपण हे रोज इकडे बघत असतो. पॉलिटिक्स मध्ये, सिनेमांमध्ये सगळं हे चालू असतं. तर रजोगुण म्हणजे खूप इच्छा असतात, त्या इच्छा कधी संपत नाही आणि फळाशी आपण खूप आसक्त असतो. आपल्याला ते फळ मिळालं नाही किंवा आपल्याला क्रोध उत्पन्न होतो आणि तुम्हाला माहितीये एकदा क्रोध आल्यानंतर आपलं खाली खाली पतन कसं होतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 13. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. तर बघा, जेव्हा तमोगुण असतो, इकडे त्यांनी ड्रग ऍडिक्ट दाखवले, यांचं जीवन कसं असतं बघा, पूर्ण अज्ञान असतं, ते काही काम करू शकत नाहीत आणि मूर्खपणाचं असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 14. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हा, आता तुम्ही बघा, आपण आतापर्यंत काय काय बघितलं. 3 गुणांनी माणूस बद्ध कसा होतो, त्या 3 गुणांची वैशिष्ट्ये आपण ऐकली. त्या 3 गुणामध्ये माणूस कोणकोणती कर्म करतो हे आपण बघितलं. आणि आता आपण जाणणार आहोत की हे जे गुण असल्यावर माणसाचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा तो माणूस कुठे जातो. तर सत्वगुणामध्ये मृत्यू झाला तर पृथ्वीच्या वरची जी ग्रह आहेत, स्वर्गलोक, ब्रह्मलोक, अशा ग्रहांची त्या जीवाला प्राप्ती होते. आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे. ही छान एक गोष्ट आहे की दक्ष प्रजापतीने जेव्हा ब्रह्माने ही सृष्टी निर्माण केली होती तेव्हा त्यांनी दक्ष प्रजापतींना सांगितलं की आता तू गृहस्थ श्रमामध्ये जा आणि ही जी सृष्टी निर्माण केलेली आहे त्या सृष्टीमध्ये कोणीतरी राहायला पाहिजे, त्याच्यामुळे तू आता मुलं उत्पन्न कर आणि तुझ्या मुलांना या पृथ्वीवर राहू दे. मी जी सृष्टी निर्माण केली आहे तेव्हा मग दक्षाला 10,000 मुलं झाली. त्या 10,000 मुलांना
त्यांनी खूप चांगलं शिक्षण दिलं, संस्कार दिले आणि मग त्यांचं लग्न करायची वेळ आली. म्हणून दक्ष प्रजापतींनी सांगितलं की तुम्ही नारद मुनींकडे जा आणि नारद मुनींकडून तुम्ही आशीर्वाद घ्या. म्हणून ही 10,000 मुलं नारद मुनींकडे गेले आणि नारद मुनी हे संन्यासी होते. नारद मुनींकडे गेल्यावर नारद मुनींनी त्यांना जीवनाचं ध्येय काय आहे, जीवनाचं ध्येय कृष्ण प्राप्ती आहे, लग्न करायचं, मुलं उत्पन्न करायची हे नाहीये, त्याच्यासाठी हे जीवन नाहीये, तर तुम्ही सर्वजण संन्यास घ्या. आणि त्या 10च्या 10,000 मुलांना नारद मुनींनी सांगितलेलं एकदम पटलं. आणि नारद मुनी तुम्हाला माहितीच आहे कृष्णाचे अगदी शुद्ध भक्त आहे आणि लवमात्र साधू संग सर्व सिद्धी होय. म्हणजे अगदी कमी वेळात सुद्धा जर आपल्याला शुद्ध भक्ताचा संग मिळाला तर आपण सुद्धा त्या शुद्ध भक्तासारखेच होतो. तर हे जे ही जी मुलं आहेत हे दक्ष प्रजापतींकडे जाऊन त्यांनी सांगितलं आम्हाला काही लग्न करायचं नाहीये आणि आम्ही नारद मुनींकडून संन्यास घेतला आणि ते संन्यास आश्रमात गेले. मग त्याच्यानंतर परत दक्ष प्रजापतीला आता 5,000 मुलं झाली. मग 5,000 मुलं झाल्यावर त्यांना चांगलं शिक्षण संस्कार दिले आणि त्यांनी या मुलांना सुद्धा सांगितलं आता तुमचं लग्न करायचंय. गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करण्या अगोदर तुम्ही नारद मुनींना भेटा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. मग हे नारद मुनींकडे गेले आणि नारद मुनींनी परत त्यांना तेच सांगितलं की तुम्ही धाकटी भावंड मोठ्या भावंडांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललं पाहिजे. आणि त्यांना महत्व सांगितलं संन्यास आश्रमाचं आणि त्यांना सांगितलं जीवनाचा उद्देश म्हणजे कृष्ण प्राप्ती आहे. त्यांना पण अगदी पटलं आणि त्यांना पटल्यावर ते सुद्धा दक्ष प्रजापतींकडे जाऊन त्यांनी सांगितलं की आम्हाला लग्न करायचं नाहीये, आम्ही संन्यास आश्रमात आता जाणार आहोत. मग हे ऐकल्यानंतर त्या दक्ष प्रजापतीला इतका राग आला जणू काय तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी नारद मुनींना शाप दिला की तू माझं गृहस्थाश्रम जीवन हे वाढायलाच देत नाहीयेस आणि म्हणून मी तुला शाप देतो की जन्मभर तुझ्या डोक्यावर छप्पर नसेल, तू एका गावाहून दुसऱ्या गावात असा एकसारखा भ्रमणच करत राहशील. तुला राहायला कुठलंही फिक्स्ड कुठलंही एक स्थिर घर नसेल. तर नारद मुनी हे खूप मोठे शुद्ध भक्त होते. त्यांनी सहज तो जो शाप आहे त्या शापापासून त्यांना काही त्रास झाला नसता असं काही ते करू शकले असते. पण त्यांनी तो शाप जो होता दक्ष प्रजापतींचा तो स्वीकारला आणि म्हणून नारद मुनी हे एकसारखे भ्रमण करत असतात. आता श्रील प्रभुपाद सांगतात ज्याप्रमाणे एका परिवारामध्ये एका फॅमिली कडून म्हणजे आता आजोबा आजी असतील आणि खूप संपत्ती प्रॉपर्टी चांदी सोनं असेल तर ते आपोआप त्यांच्या पुत्राकडे येतं, त्या पुत्राकडून त्याच्या पुत्राकडे अशी ही फॅमिली इस्टेट जाते. आणि त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद लिहितात की नारद मुनी हे आपल्या परंपरेत आहेत. त्यांना हा शाप दिला की तू सारखं भ्रमण करत राहशील. म्हणून फॅमिलीमध्ये आता हा जो शाप आहे हा माझ्यापर्यंत आलेला आहे आणि आता मी सुद्धा या वयात 70च्या वर आहे. मी जगभर भ्रमणच करतोय, इकडे जा तिकडे जा, माझाही कुठलाही फिक्स्ड रेसिडेन्स नाहीये. तर आता मी तुम्हाला विनंती करतो, ते त्यांच्या शिष्यांना सांगत होते की आता तुम्ही हा शाप घ्या. मी एका ठिकाणी राहतो, मी वृंदावनात राहतो, तुम्ही हा शाप घ्या. म्हणजे तुम्ही थोडक्यात आता प्रसाराचं काम करा, तुम्ही लोकांपर्यंत कृष्ण ज्ञान द्या. आता मी जास्त फिरू शकणार नाही.
तर श्रील प्रभुपाद असं सांगतात आपल्याला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. आता तमोगुणी माणूस अज्ञानात असतो. मी म्हंटल ना, तमोगुणी माणूस काय करत असतो? फक्त विकर्म करत असतो. शास्त्रात जे निषिद्ध सांगितलेलं आहे तेच तो करत असतो. त्याच्यामुळे त्याचा जो जन्म आहे तो पशु योनीमध्ये येतो. आता एका बाईला खूप झोपायची सवय आहे, 12-12 तास झोपते. कृष्ण म्हणतो हा देह मी त्याच्यासाठी दिलेला नाहीये. या मानव जीवनाचा उद्देश काय आहे? तुम्ही जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटा आणि तुम्ही माझ्याकडे या. पण तुला झोपायचं आहे ना, ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग प्रकृतीला आदेश करून प्रकृती तिला एका अस्वलाचं शरीर देते. जे अस्वल 6 महिने, तुम्हाला माहितीये पोला बेअर्स वगैरे असतात, ते पूर्ण विंटर मध्ये, हिवाळ्यामध्ये ते 3-3, 4-4 महिने झोपलेले असतात. त्याला आपण हायबनेशन म्हणतो. तर आता एखादी स्त्री असेल, तिला खूप कमी कपडे घालायला आवडतात. मग कृष्ण परमात्मा म्हणून तिच्या हृदयातले हे सगळे विचार जाणतो. तो म्हणतो ठीक आहे, मी तुला पुढच्या जन्मी वृक्षाचं शरीर देईन, जिकडे तुला असं नागडच उभं राहावं लागेल. आता एखाद्या माणसाला खूप नॉनव्हेज खायची सवय, कृष्ण काय म्हणेन? मी तुला पुढच्या जन्मी वाघाचं शरीर देईन, ज्यानी तुला फ्रेश मीट तिथल्या तिथे कापून खाता येईल. ज्याला काहीही खायची सवय असेल त्याला डुकराचं शरीर मिळेल. तर हे जे सगळं या स्लाइड्स आहेत ना, हे गरुड पुराणाच्या आधारावर हे मी तुम्हाला सांगते, त्या आधारावर या स्लाइड्स आहेत. आता मला काल कोणी प्रश्न विचारला होता, जर मनुष्य असेल तर तो परत पुढच्या जन्मी मनुष्य होईल का आणि काय करावं लागतं? तर जर आपण रजोगुणात असू, खूप आपल्याला इच्छा आकांक्षा आहेत आणि त्या फळाशी आपण सदैव विचार करतोय, तर आपण सकाम कर्म करतोय. आणि असा जो आहे माणूस, तो परत याच पृथ्वीवर जन्म घेतो. मग त्याला सुद्धा आता एखाद्या माणसाला मला खूप पैसे मिळवायचे आहेत, मोठा बिझनेस करायचा आहे, खूप सक्सेसफुल व्हायचं आहे, मग पुढच्या जन्मी तो अशाच कुटुंबामध्ये जन्म घेईल की जिकडे सगळे लोक असेच आहेत की पैशासाठी आपण खूप काम केलं पाहिजे, आणि तो अशा सत्वगुणाच्या परिवारामध्ये जन्म घेणार नाही. तर अशा तऱ्हेने आपण रजोगुणात असेल तर पृथ्वीवर, तमोगुणात असेल तर पशुयोनीमध्ये जन्म होतो. हरे कृष्ण. 16वा आहे का? कर्मण सुकृतस्याहु सात्विकं निर्मलं फलं रजस्तु फलं दुःखम अज्ञानं तमस फलं. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. आता जो सत्व माताजी मी आली. मी बरं, कर्मण्य सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम अज्ञानं तमसः फलं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती छान म्हणता तुम्ही. बरं, तर आता जो सत्वगुणी असतो तो कसा असतो? त्याला ज्ञान असतं, त्याच्यामुळे तो चांगलीच कर्म करतो. त्याला वेदांचं ज्ञान असतं. आपण दान धर्म केला पाहिजे, लोकांना मदत केली पाहिजे, रुग्णांना मदत केली पाहिजे, असं तो जाणतो. अशी पुण्यकर्म केल्यामुळे त्याला कुठलं फळ मिळतं? त्याला चांगलं फळ
मिळतं, त्यातून त्याला आनंद, सुख आणि समाधान मिळतं. पण जे रजोगुणी आहे ते फळाशी खूप आसक्त असतात. फळाशी आसक्त असल्यामुळे त्यांना चांगलं जर त्यांच्या मनाप्रमाणे झालं तर ते सुखी असतात, पण जास्त करून ते अज्ञानी असल्यामुळे त्यांना दुःखच होतं आणि त्यांच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे त्यांना हवं जरी तसं फळ मिळालं तोपर्यंत 10 इच्छा आणि नवीन उत्पन्न झाल्या असतात, त्याचा तो विचार करतात. त्याच्यामुळे इकडे या लोकांना कधीच आनंद मिळत नाही. आणि तमोगुणाचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. तमोगुण म्हणजे काय? अज्ञान, अंधकार. इकडे आपण काहीच चांगलं करत नाही, त्याच्यामुळे इकडे तर दुःख तर आहेच, पण याला श्रील प्रभुपादांनी म्हटलं की हा मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 17. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. तर आता मी तुम्हाला हे माहितीये, सत्वगुण म्हणजे ज्ञान, रजोगुण म्हणजे इच्छा, खूप लोभ, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, इच्छाच संपत नाही. आणि तमोगुण म्हणजे अज्ञान, आळस. हरे कृष्ण. कुमुद माताजी. ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जगन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे नित्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण. तर इकडे त्यांनी सांगितलंय, श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, नरक लोक म्हणजे पशु योनी. हे बघा इकडे त्यांनी दाखवलंय, हे जे सत्वगुणी आहेत ते वरच्या ग्रहांवर जातात, जे तमोगुणी आहेत त्यांचं पतन होतं आणि रजोगुणी जे आहेत ते पृथ्वीवरच राहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 19. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे जो या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाऊ शकतो त्याला कृष्णाची प्राप्ती होते. तर आता आपण बघूया 3 गुणांच्या पलीकडे कसं जायचं. आणि तो ओळखतो की करता मी नाहीये. आता ही जी माणसं आहेत, आपल्याला दिसतंय ना की ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, ते नाचवताय, आपल्याला सुद्धा आता नाचवताय, पण आपल्याला काय वाटतं, करता मी आहे. आपण जाणत नाही की हे 3 गुण हे आपल्याला नाचवतात. मग हे ज्या माणसाला समजतं की हे जे 3 गुण आहेत यांच्यामुळे मी अशी अशी कर्म करतोय, ही केली नाही पाहिजे, जेव्हा त्याला असं समजतं तेव्हा तो जाणतो आणि 3 गुणांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 20. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या 3 गुणांच्या पलीकडे जाण्याचा समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. आता हे सांगितलं, अर्जुनाचा प्रश्न आहे की 3 गुणांच्या पलीकडे कृष्णा कसं जायचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 21. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा
मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. आता ऐकूया आपण उत्तर. हरे कृष्ण. एक मिनिट. हरे कृष्ण. श्लोक नंबर 22 ते 25. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही. एक मिनिट माताजी. आम्ही केलं त्यांना म्यूट. ओके माताजी. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामुळे मध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान यांच्याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वागणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. आता असा माणूस कोण आहे की ज्याचा सगळा समभाव आहे, स्तुती, निंदा, मान, अपमान सगळ्यामध्ये त्याचा समभाव आहे. असा कोण असू शकतो? फक्त कृष्णाचा भक्त, जो कर्म कृष्णाच्या आनंदासाठी करतोय, कृष्णासाठी सर्व काही करतो. अशामध्येच अशा माणसाच्या मनामध्ये समभाव असतो. असा माणूस कोण असतो? अकर्मी असतो. त्याला कुठलंही कर्म बांधू शकत नाही. इकडे त्यांनी नारद मुनींची स्लाइड दाखवलेली आहे, नारद मुनी दाखवलेले आहेत. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की जेव्हा आपण कृष्णासाठी कुठलंही कर्म करतोय तेव्हा आपला भाव कसा असतो? न्यूट्रल असतो. सुख, दुःख, शोक, आनंद, मान, अपमान हे जे आहे हे आपल्याला शिवू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मां च यो व्यभिचारेण भक्ति योगेन सेवते सगुणान् समतीते तान् ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हरे कृष्णा महामंत्राचा जप करायला लागता त्या क्षणी ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे ही तुम्हाला बांधू शकत नाही. तुमच्या जीवनाची दोरी जी आहे ती डायरेक्ट कृष्णाच्या हातात जाते आणि या तिन्ही गुणांच्या पलीकडे माणूस जाऊ शकतो आणि ब्रह्मस्तरापर्यंत त्याची उन्नती होते. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हरे कृष्ण महामंत्रचा जप कराल, मंदिरात जाऊन सेवा कराल, पुस्तकं वाचाल श्रील प्रभुपादांची किंवा भगवद्गीता आणि श्रीमद भागवतम असे ग्रंथ वाचाल, त्या क्षणी हे तीन गुण जे आहेत हे तुमच्यावर काही काम करू शकत नाही, तुम्हाला बांधू शकत नाही, तुम्हाला नाचवू शकत नाही. का नाही नाचवू शकत? कारण आता तुमचं प्रेम या भौतिकावरचं उठून आता कृष्णावर गेलेलं आहे. तुम्हाला ज्ञान आलेलं आहे, काय बरोबर काय चूक हे तुम्हाला दिसू शकतं. म्हणून मग अशा वेळेला असा जो भक्त असतो त्याच्या जीवनाची दोरी कृष्णाच्या हातात असते. आता हा शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्णा. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या
अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचं आधार मी आहे. हरे हा कृष्ण. बघा आता याच्यावरून आपल्याला काय समजतं की कृष्ण सांगतोय. काही लोक म्हणतात ना कृष्ण निराकार आहे, कृष्ण म्हणजे प्रकाश, कृष्ण म्हणजे ज्योत हे आहे. मग कृष्ण इकडे काय सांगतोय की त्या निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. म्हणजे माझ्यापासूनच हा प्रकाश उत्पन्न झालाय, पण हा प्रकाश म्हणजे मी नाही आहे, मी स्वतः आहे आणि माझ्यापासून हा या प्रकाशाचा उगम झालाय. तो प्रकाश काही सर्व नाहीये, तो प्रकाश म्हणजे सर्व काही नाही आहे, त्याच्या पाठचा आधार मी आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं, कृष्ण निराकार नाही आहे. कृष्ण निराकार नाही, त्याला सुद्धा रूप आहे, तो सगुण आहे आणि त्याचं जे शरीर आहे ते सुद्धा आपल्यासारखं आहे, फक्त ते दिव्य आहे. आपलं शरीर जे आहे ते नाशवंत आहे. आता हा अध्याय संपलाय. तर आज आपण काय बघितलं की आत्मा हा 3 गुणांनी बद्ध होतो, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. मग ते जे गुण आहेत ते गुण असल्यावर त्याची वैशिष्ट्य, त्या गुणामध्ये माणूस कोणकोणती कर्म करतो, त्या गुणांमध्ये मृत्यू आल्यावर तो कुठे जातो हे बघितलं. आणि मग जर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. तर ते पलीकडे जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला कृष्ण नामाचा जप करावा लागतो, आपल्याला कृष्णाची सेवा करावी लागते, आपल्याला भगवद्गीता, भागवतम ही पुस्तकं उघडून वाचावी लागतात. ज्या वेळेला आपण ही क्रिया चालू करतो तात्काळ त्रिगुणात्मक शक्ती आपल्याला बांधू शकत नाही आणि आपला हात कृष्ण पकडतो. आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला? दीपाराणी माताजी आलेल्या आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करायची. माताजी थँक्यू माताजी. आलेले आहेत का दीपाराणी